याच्यावरती गॅस मिडियम करूया आणि झाकण ठेवूया आणि झाकणावरती आपण पाणी ठेवूया. आपण पाणी ठेवूया झाकणावरती. आतमध्ये आपण पाणी नाही टाकलेलं आहे. झाकणावरती पाणी ठेवायचं 10 मिनिटं शिजेपर्यंत. 10 मिनिटं झालेली आहे. आपण आता चेक करूया. गॅस जरा स्लो करूया. चिकनचं पाणी सुटलेलं आहे बघा. आपण याच्यात पाणी नाही टाकलेलं आहे. गॅस फास्ट करूया आपण. सुरुवातीलाच पाणी टाकलं ना तर अशी आपल्या चिकनला तरी त्याच्या अंदाजाने घ्यायचं. आता मीठ
आहे मालवणी पद्धतीचं चिकन. ही डिश तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि हां, ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.